गणपती बाप्पा स्पेशल मी आज बनवते मोदक. तर हे मोदक आहेत इन्स्टंट झटपट बनणारे मोदक आहेत. तर एका मिश्रणापासून मी 4 प्रकारचे मोदक बनवणार आहे. 4 प्रकार आणि 4 फ्लेवर असणार आहेत त्यामध्ये. तर खूप छान रेसिपी आहे, टेस्टी आहे, झटपट बनणारी आहे आणि खूप काही साहित्य लागणार नाही. अगदी कमी साहित्यामध्ये हे इन्स्टंट मोदक बनतात. तर वेळ न लावता आपण मोदकच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला 4 प्रकारचे मोदक बनवायचे आहेत. तर 4 प्रकारच्या मोदकासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एका वाटीमध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर पाहिजे. तर या मिश्रणापासूनच मी 4 प्रकारचे मोदक बनवणार आहे. तर त्या प्रकारामध्ये 4 फ्लेवर असणार आहेत. तर खूप छान टेस्टी लागणार आहे हे फ्लेवर. तर आता आपण एक मोठा बाउल घेऊया. तर त्यामध्ये आता ही कोकोनट पावडर घालूया आणि इथे मी 5 ते 7 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही दोन्ही समप्रमाणात घेतले तरी चालेल. फक्त मी बाइंडिंग येण्यासाठी आणि टेस्ट छान येण्यासाठी 4 ते 5 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे आणि इथे पिठी साखर घातलेली आहे 3 ते 4 चमचे. तुम्ही इथे कमी जास्त साखर वापरू शकता. तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी तुपाचा वापर न करता दुधाची जी साई असते मलाई ती वापरलेली आहे 1 ते 2 चमचे. तर आपल्याला किती लागते ते बघूया आपण. तर हे चांगलं बाइंडिंग होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. जर वरतून जर मलाई लागत असेल तर तुम्ही थोडीशी मलाई घालून पुन्हा एकदा हे मिश्रण मळू शकता. तर जास्त पण आपल्याला ओलसर करायचं नाही, थोडंसं ड्राय ठेवायचं आहे. कारण की या मिश्रणात आपण 4 प्रकारचे फ्लेवर घालून हे पीठ पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. कारण की आपल्याला हे ड्राय थोडंसं ठेवायचं आहे. तर आता एक पोर्शन मी काढून घेतलेलं आहे. तर पहिला प्रकार आपण बनवणार आहोत पान मोदक. तर 2 ते 3 पाने मी घेऊन त्याची देठे काढून थोडेसे क्रश करून पाणी घालून मिक्सरला बारीक केलेली आहेत अशी अर्धवट. तर हे अर्धवट पानांची पेस्ट आपण आता या मिश्रणामध्ये घालूया आणि थोडासा ग्रीन कलर घातलेला आहे, फूड कलर म्हणजे कलर छान येण्यासाठी. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आपण पानाचा मसाला बनवूया. जे आपण पान खातो ना त्याचं स्टफिंग असतं ते बनवूया. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ता आणि बडीशेप घेतलेली आहे. तर नंतर इथे मी थोडीशी डेसिकेटेड कोकोनट पावडर घालत आहे आणि नंतर घालत आहे मी गुलकंद. तर गुलकंदाशिवाय पानाच्या मोदकला चव छान येणारच नाही, म्हणून इथे मेन इन्ग्रेडियंट आहे गुलकंद. तर आपण हे स्टफिंग आता तयार केलेलं आहे, हे मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता हे स्टफिंग बाजूला ठेवून देऊया आणि आता मी इथे घेतलेलं आहे मोदक साचा. तर हा आहे मोदक साचा. तर त्यामध्ये आता आपण थोडंसं तूप लावून घेऊया. तूप लावले तर हे मोदक बनवताना चिटकणार नाहीत, अलगद निघतील सहजपणे. तर अशा प्रकारे इथे तूप लावून झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण भरूया. तर इथे मी 4 प्रकारचे मोदक बनवत आहे. तर मी 2-2 मोदक प्रत्येक प्रकारचे बनवणार आहे, त्यामुळे इथे थोडीच क्वांटिटी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आता आपलं हे मिश्रण भरून झालेलं आहे. तर अशी मध्ये जागा करायची आहे आणि पानाचा मसाला असतो तो भरायचा आहे. तर अशा प्रकारे मी आता स्टफिंग भरलेली आहे. आता पूर्णपणे बंद करून घेऊया आणि चांगलं प्रेस करायचं आहे. तर पानाचा रंग आपल्या हिरवा असतो, तर किती छान कलर आलेला आहे मोदकला. तर मस्त असा हा मोदक अलगद निघालेला आहे, बघू शकता. डिझाईन पण खूप छान आलेली आहे. तर अशा प्रकारे आपला हा पान मोदक तयार झालेला आहे. तर पानाचा फ्लेवर पूर्ण उतरलेला आहे या मिश्रणमध्ये. तर हा आपला झाला आहे पान मोदक. तर अशा प्रकारे आपण आता दुसराही पान मोदक पटकन बनवून घेऊया. तर प्रत्येक प्रकारचे मी इथे 2-2च मोदक बनवून दाखवणार आहे. तर आता हा पण आपला मोदक तयार झालेला आहे. तर पहिला प्रकार आपला होता पान मोदकचा. तर पान मोदक आपले मस्त असे 2 छान झालेले आहेत. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. तर आता दुसरा प्रकार बघूया आपण. तर मिश्रण मी दुसऱ्या प्रकारच्या मोदकचे काढलेले आहे बाजूला. तर यामध्ये आता आपण घालूया फूड कलर. तर इथे आपण रोज मोदक बनवत आहोत. तर इथे मी थोडासा रेड कलर घातलेला आहे. तर नंतर इथे मी घालत आहे गुलकंद. तर गुलकंद आपल्याला
घालायचा आहे, कारण की रोजचा फ्लेवर उतरण्यासाठी, कारण की रोजपासूनच गुलकंद बनले जाते. आणि काही गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या क्रश करून घालायच्या आहेत. जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या नसतील किंवा गुलकंद नसेल तर रोज इसेन्स असतो तोही घातला तरी चालेल. तर अशा प्रकारे इथे आपण थोडंसं दूध घालून पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता हे झालं आहे आपलं रोज फ्लेवरचं मिश्रण. तर आता आपण हे मिश्रण मोदकच्या साच्यामध्ये भरणार आहोत. तर खूप छान फ्लेवर उतरलेला आहे गुलकंदचा आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा. तर इथे आपण आता घेऊया मोदक साचा. तर पहिल्या प्रकारे जसं आपण दाखवलं होतं तूप लावून घ्यायचं आहे, तशा प्रकारेच मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येक वेळी आपल्याला मोदक साचा धुवून घ्यायचा आहे, कारण की फ्लेवर एकमेकाला लागू नये, मिक्स होऊ नये म्हणून. तर हा रोज फ्लेवरचा मोदक आपला तयार झालेला आहे. तर आता काढून ठेवूया आपण एका प्लेटमध्ये. तर तुम्ही यामध्ये स्टफिंग पण भरू शकता रोज फ्लेवरच्या मोदकमध्ये. तर दाखवते तुम्हाला की इथे मी काजू बदाम आणि पिस्ताचे तुकडे घेतलेले आहेत. ते तुम्ही मधी स्टफिंग पण भरू शकता त्याचे, किंवा असे प्लेन पण बनवू शकता. तर मी एका मोदकात भरले नाही, तर एका मोदकात मी तुम्हाला भरून दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे आपला दुसराही रोज फ्लेवरचा मोदक तयार झालेला आहे. तर खूप छान एकदम सुबक असा हा निघालेला आहे, बघू शकता. डिझाईन पण फार छान आलेली आहे. तर इथे आपले पान मोदक, रोज मोदक तयार झालेला आहे. तर आता तिसरा प्रकार बघूया. तर मिश्रण मी काढून घेतलेलं आहे तिसऱ्या प्रकारच्या मोदकचं. तर हा मोदक आहे केशर मोदक. तर मी पहिल्यांदाच दुधामध्ये काही केशर काड्या भिजत घातलेल्या होत्या, ते आता भिजलेल्या आहेत. तर आपण केसरसहित हे दूध घालूया आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर केसरचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून इथे मी केसर मोदकचा फ्लेवर घातलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर इथे सर्व आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तर मोदक बनवण्यासाठी तयार आहे. तर आता आपण मोदकच्या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे मिश्रण भरून घेऊया. तर आता हे मिश्रण आपलं भरून झालेलं आहे. मध्ये थोडीशी जागा करायची आहे आणि त्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला, किंवा असे प्लेनही बनवले तरी चालतील. तर इथे आपलं मिश्रण पण भरलेलं आहे, स्टफिंग पण भरलेलं आहे. तर हा केसरचा मोदक आपला मस्त असा भरून झालेला आहे. तर बघूया कसा निघतो तो. तर खूप छान असा सुबक दिसत आहे, बघू शकता. मस्त असा निघालेला आहे आणि दिसायला पण फार छान दिसत आहे केसर मोदक. तर अशा प्रकारे आपला केसर मोदक तयार झालेला आहे. तर आता दुसराही मी केसर मोदक बनवून घेतलेला आहे. तर दोन्हीही आपले केसर मोदक तयार झालेले आहेत. तर शेवटचा प्रकार राहिलेला आहे, आता आपण तोही बनवूया. तर आता इथे पान मोदक, रोज मोदक आणि केसर मोदक तयार झालेले आहेत. तर आता शेवटचा मोदक राहिलेला आहे, तो म्हणजे इलायची फ्लेवरचा. तर यामध्ये मी कोणताही कलर घालणार नाही, फक्त इथे इलायची पावडर मी घातलेली आहे. तेच मिश्रण आहे, फक्त इथे इलायची पावडर घालायची आहे, कलर घालायचं नाही. आणि त्याला टेस्ट फार छान येण्यासाठी काही ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत ते घातलेले आहेत. तर हा शाही मोदकमध्ये येतो. तर मी इथे इलायची पावडर भरपूर घातलेली आहे, त्यामुळे इलायचीचा फ्लेवर जास्त असणार आहे या मोदकमध्ये. तर अशा प्रकारे आपण हे मिश्रण छान मळून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आता आपलं छान मस्त मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे मोदकसाठी तयार आहे. तर मोदक साच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण हे मिश्रण भरून घेऊया. तर यामध्ये मी ड्रायफ्रूटचं स्टफिंग भरणार नाही, कारण की पहिलेच आपण ड्रायफ्रूट्स मिक्स केलेले होते, त्यामुळे काही गरज नाही. तर अशा प्रकारे आपला हा मस्त इलायची फ्लेवरचा मोदक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण दुसराही इलायची फ्लेवरचा मोदक बनवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथे मी 4 प्रकारचे मोदक 4 फ्लेवरमध्ये दाखवलेले आहेत. तर या मोदकमध्ये तुम्ही वेगवेगळे फ्लेवर कोणतेही तुमच्या आवडीप्रमाणे फ्लेवर घालून ते मोदक बनवू शकता. तर खूप छान ही रेसिपी आहे. तुम्ही येत्या गणपतीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान टेस्ट आहे. इथे तुम्ही मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट पावडर दोन्हीही एक समान जरी घेतले तरीही मोदक फार छान होतात. तर अशा प्रकारे इथे मी गणपती बाप्पा स्पेशल हे 4 फ्लेवरचे मोदक बनवून दाखवलेले आहेत. तर झटपट रेसिपी आहे, इन्स्टंट बनणारी. तुम्हाला ती कशी वाटली? तुम्ही ही नक्की ट्राय करा.
तर मागच्या वर्षी पण मी भरपूर असे मोदक बनवून दाखवलेले आहेत, तुमच्यासोबत त्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. ते पण फार छान मोदक झालेले आहेत. वेगवेगळ्या फ्लेवरचे मी मोदक बनवलेले होते. तर हेही मोदक इन्स्टंट मोदक फार छान झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे फ्लेवर जास्त नसतील तर तुम्ही यापैकी थोडेफार असले तरी चालतील किंवा एका फ्लेवरचे जरी तुम्ही केले तरी चालतील. तर यामधील तुमच्याकडे कोणताच फ्लेवर नसेल तर तुम्ही इलायची फ्लेवर नुसते घालून पण मोदक बनवू शकता. तर इलायची तर सर्वांच्याच घरी असते, म्हणून अशा प्रकारे तुम्ही इन्स्टंट मोदक बनवू शकता. तर फार छान रेसिपी आहे. तर आता मी एक तुम्हाला मोदक कट करून दाखवते. तर हा मोदक कसा झालेला आहे. तर मोदक मस्त सेट झालेला आहे. तर बघू शकता आतील स्टफिंग किती छान मस्त सेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपले मस्त इन्स्टंट मोदक तयार आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.